नमस्कार, माझे नाव अर्चना चंद्रशेखर जगताप। मी प्रभाग 6 मधून नगरसेविका म्हणून निवडून आलेली आहे। तर आज माननीय माजी आमदार संजय चंदूकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना आभाळ भरून शुभेच्छा। त्यांनी असंच आमदार खासदार म्हणून पुढे निवडून यावं अशी आमची इच्छा आहे आणि हेच आमचं गिफ्ट राहील त्यांना। आणि आता त्यांनी मला जी संधी दिली आहे प्रभाग क्रमांक 6 साठी, त्यात आम्ही सर्वतोपरी काम करून स्वच्छ सासवडवरून प्रभाग क्रमांक 6 बरोबर अख्खं सासवड स्वच्छ करण्याचा प्रयत्न करू आणि दिलेल्या संधीचं आम्ही सोनं करू। आणि परत एकदा पुन्हा आमदार संजय चंदूकाका जगताप यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा।